हॅलो स्टुडंट्स, आज आपण अशा कन्सेप्ट बघणार आहोत की ज्या आपण प्रॅक्टिकल एक्झाम सॉल्व करू तेव्हा होणार आहेत. म्हणजेच आपण आज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा. आज आपण अकाउंटचे जे पॉईंट्स बघणार आहोत ते अकाउंटचे बेसिक पॉईंट आहेत. तर चला सुरू करूया. फर्स्ट पॉईंट, ट्रान्झॅक्शन्स. ट्रान्झॅक्शन्सचे 2 टाइप्स आहेत, मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स अँड नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स. मॉनिटरी ट्रान्झॅक्शनचे 2 टाइप्स आहेत, कॅश ट्रान्झॅक्शन्स अँड क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स. अँड नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्सचे टाइप्स आहे बार्टर ट्रान्झॅक्शन्स. एक्सचेंज ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस बिटवीन two persons or parties for money worth is known as transactions. ज्या वेळेस दोन व्यक्ती अथवा संस्था यांच्यात मनीच्या स्वरूपात गुड्स अँड सर्व्हिसेस एक्सचेंज होत असतात त्याला ट्रान्झॅक्शन्स म्हणतात. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स. The transactions which involve an example of money directly or indirectly is called monetary transactions. ज्या ट्रान्झॅक्शनमध्ये मनी डायरेक्टली अँड इनडायरेक्टली एक्सचेंज होत असतात त्यांना मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स म्हणतात. त्याच्यामध्ये फर्स्ट पॉईंट आहे कॅश ट्रान्झॅक्शन्स. A business transactions in which cash is paid or received immediately is known as cash transactions. ज्या बिझनेस ट्रान्झॅक्शनमध्ये कॅश इमिडिएटली पेड ऑब्लिक रिसीव केली जाते त्याला कॅश ट्रान्झॅक्शन्स म्हणतात. फॉर एक्झाम्पल, परचेस ऑफ गुड्स फॉर कॅश ॲट ₹15,000. जेव्हा एखादी गुड्स परचेस केली जात असते त्यावेळेस कॅश ही इमिडिएटली पेड केली जात असते. सेकंड एक्झाम्पल आहे पेमेंट ऑफ सॅलरी ॲट ₹5,000. सॅलरी ही सुद्धा डायरेक्ट सॅलरीचं डायरेक्ट पेमेंट हे केलं जात असतं. सेकंड पॉईंट आहे क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स. अ क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स in which cash is not paid or received immediately at the time of a transaction but it is paid or received at a later date. क्रेडिट ट्रान्झॅक्शन म्हणजेच बिझनेसमध्ये परचेस, सेल्स सारखे ट्रान्झॅक्शन्स होतात परंतु कॅश हे स्पेसिफिक ड्युरेशन नंतर रिसिव्ह किंवा पेमेंट त्यामध्ये होत असतं. फॉर एक्झाम्पल, गुड्स सोल्ड ऑन क्रेडिट टू मिस्टर अमन ॲट ₹8,000. ऑन क्रेडिट म्हणजे उधारीने माल देणे किंवा घेणे. आता ह्या एक्झाम्पलमध्ये गुड्स हे सोल्ड केलेले आहे तर हे गुड्स हे मिस्टर अमनला सोल्ड केलेले आहे तर हे ऑन क्रेडिट म्हणजे उधारीच्या स्वरूपात हे सोल्ड केलेले आहे. म्हणजेच काही ड्युरेशन नंतर याची अमाऊंट ही रिसिव्ह होणार आहे. सेकंड एक्झाम्पल आहे सोल्ड मशिनरी टू मिस्टर अमरसिंग ऑन क्रेडिट ॲट ₹20,000. आता यामध्ये सुद्धा मिस्टर अमरसिंगला मशिनरी ही सोल्ड केलेली आहे आणि ती ऑन क्रेडिट म्हणजे उधारीने सोल्ड केलेली आहे. म्हणजेच काही ड्युरेशन नंतर ही 20,000 ही अमाऊंट मिळणार आहे. त्यानंतर पुढचं पॉईंट आहे नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स. The transactions which does not involve an exchange of money directly or indirectly are called non-monetary transactions. Non-monetary transaction मध्ये
मनी कुठल्याही प्रकारे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली एक्सचेंज होत नाही. ज्यामध्ये फर्स्ट पॉईंट आहे एंट्री. Recording of business transactions in the proper form or method in the books of accounts is called an entry. बिझनेसमध्ये ज्या ट्रान्झॅक्शन्स होतात त्या बुक्स ऑफ अकाउंटमध्ये प्रॉपर मेथडने रेकॉर्ड करणे म्हणजेच एंट्री करणे होय. सेकंड पॉईंट आहे नरेशन. A brief explanation of the business transaction for which an entry is passed is called as a narration. बिझनेस ट्रान्झॅक्शनची एंट्री केल्यानंतर एंट्रीचे ब्रीफ एक्सप्लेनेशन करणे म्हणजेच नॅरेशन होय. It is always given in a bracket below the general entry and it usually starts with the word being or for. नॅरेशन लिहिताना सुरुवातीला being फॉर हे वर्ड यूज केले जात असतात. पुढचं पॉईंट आहे गुड्स. These are purchased or manufactured for the purpose of sale and to earn profit. बिझनेसमध्ये गुड्स परचेस करणे व मॅन्युफॅक्चर करणे याचा पर्पज सेल वाढविणे व प्रॉफिट कमवणे हा असतो. फॉर एक्झाम्पल, parts like tires, cables are produced by a vehicle manufacturer like Bajaj Auto, Hero Motors. बजाज ऑटो, हिरो मोटर्स या बिझनेसमध्ये टायर्स, केबल्स यासारखे व्हेकल पार्ट्स हे मॅन्युफॅक्चर केले जात असतात. प्रॅक्टिकल एक्झाम्पल सॉल्व करू तेव्हा कॅपिटल अँड ड्रॉइंग्स हा पॉईंट सुद्धा असतो लायबिलिटी साईडला, तर तुम्ही तो व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. Capital. The total amount invested into the business by the owner is called capital. बिझनेस ओनर हा बिझनेसमध्ये किती टोटल अमाऊंट इन्व्हेस्ट करतो त्याला कॅपिटल म्हणतात. एक्सेस ऑफ ॲसेट्स ओव्हर द लायबिलिटीज इज ऑल्सो कॉल्ड ॲज कॅपिटल. ज्यावेळेस ॲसेट्सपेक्षा लायबिलिटी जास्त असते तेव्हा त्याला बिझनेस कॅपिटल असे म्हटले जात असतं. The equation for this is capital is equal to assets minus liabilities. Drawings. The amount of cash or value of goods, assets, etc. withdraw from the business by the owner for personal use called as drawings. बिझनेस ओनर हा बिझनेसमधून पर्सनल यूजसाठी जे अमाऊंट यूज करतो त्याला ड्रॉइंग म्हणतात. फॉर एक्झाम्पल, अ प्रोप्रायटर पेज कॉलेजेस फीज ऑफ हिज सन or pays for his medical expenses, mobile bill, etc. from the business. बिझनेसमन हा जेव्हा फॅमिलीसाठी किंवा त्यांच्या मुलांसाठी कॉलेजेस फीजसाठी किंवा मेडिकल एक्सपेन्सेससाठी, मोबाईल बिलसाठी जेव्हा बिझनेसमधून पैसे काढत असतो त्याला ड्रॉइंग्स असं म्हटलं जात असतं. डेटर्स अँड क्रेडिटर्स. आपण जेव्हा जनरल एंट्री करत असतो त्यावेळेस डेटर्स आणि क्रेडिटर्स या कन्सेप्टचा यूज त्या ठिकाणी होत असतो. तर फर्स्ट पॉईंट आपण बघणार आहोत डेटर्स. ज्या पर्सनला आपण माल विकतो त्याला डेटर असं म्हटलं जात असतं आणि क्रेडिटर ज्या पर्सनकडून आपण माल खरेदी करतो त्याला क्रेडिटर म्हटलं जात असतं. पुढचं पॉईंट आहे बॅड डेट्स. An irrecoverable amount from a debtor is known as bad debts. जी अमाऊंट डेटरकडून वसूल न होण्याजोगी असते त्याला बॅड डेबिट्स असं म्हणतात. पुढचं पॉईंट आहे एक्सपेंडिचर अँड टाइप्स ऑफ एक्सपेंडिचर. त्याच्यामध्ये थर्ड पॉईंट आहेत कॅपिटल एक्सपेंडिचर, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर अँड डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. तर फर्स्ट पॉईंट बघणार आहोत कॅपिटल एक्सपेंडिचर.
It gives the benefit for a long period of time and it is non-recurring in nature. कॅपिटल एक्सपेंडिचरचा बेनिफिट हा असतो की कॅपिटल एक्सपेंडिचर हे लॉंग पिरियडसाठी असतात आणि त्याचं नेचर हे नॉन रिकरिंग स्वरूपाचं असतं. कॅपिटल एक्सपेंडिचर हे कॅपिटल ॲसेट्स अँड लायबिलिटी क्रिएट करत असतात. फॉर एक्झाम्पल परचेस ऑफ मशिनरी, परचेस ऑफ कम्प्युटर एक्सेट्रा. सेकंड पॉईंट आहे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर इज अन एक्सपेंडिचर फ्रॉम विच no future benefit is expected but having immediate or short term benefit may be less than 1 year. It does not increase profit earning capacity of an organization. These are normal day-to-day operating expenses of a business organization and appear on the debit side of trading account or profit and loss account. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे फ्युचर बेनिफिट्स हे एक्सपेक्टेड नसतात. त्याचप्रमाणे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर हे काही शॉर्ट टर्म बेनिफिट्स त्या ठिकाणी देत असतात आणि हे शॉर्ट टर्म बेनिफिट्स हे ऑनली 1 इयर किंवा त्यापेक्षा कमी असतात. त्याचप्रमाणे रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमधून प्रॉफिट हा इन्क्रीज होण्याची कॅपॅसिटी सुद्धा कमी असते. त्याचप्रमाणे these are normal day to day operating expenses of a business organization आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये ऑनली नॉर्मल डे टू डे ऑपरेटिंग एक्सपेन्सेस इन्क्लूड होत असतात आणि त्याचप्रमाणे ॲपियर ऑन द डेबिट साईड ऑफ ट्रेडिंग अकाउंट ऑर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर हे डेबिट साईड ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला त्या ठिकाणी पुट केले जात असतात. फॉर एक्झाम्पल रेंट पेड, सॅलरी पेड, वेजेस पेड एक्सेट्रा. त्यानंतर थर्ड पॉईंट आहे डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. All expenditure which is basically revenue in nature but benefit of which is not exhausted within 1 year is called as deferred revenue expenditure. All expenditure which is basically revenue in nature ज्या एक्सपेंडिचर बहुतेकली बेसिकली रेव्हेन्यू स्वरूपाचेच असतात परंतु काही बेनिफिट्स हे ऑनली 1 इयरसाठी सुद्धा असतात त्यांना डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचरचं म्हटलं जात असतं. सच रिटर्न ऑफ अमाऊंट इज शो ऑन डेबिट साईड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड अनरिटर्न अमाऊंट इज शो ऑन ॲसेट साईड ऑफ द बॅलन्स शीट. रिटर्न ऑफ अमाऊंट ही प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला शो केली जात असते अँड अनरिटर्न अमाऊंट ही ॲसेट साईडला बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला शो केली जात असते. फॉर एक्झाम्पल हेवी एक्सपेंडिचर ऑन ॲडव्हर्टायझिंग अँड हेवी लिगल एक्सपेन्सेस.